नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। आज आपण उपवासाचे पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत। हे पापड आपण न शिजवता किंवा गॅस न जाळता एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत। मी इथे साबुदाणा रात्रभर भरपूर पाण्यात भिजवून घेतलेला आहे आणि आपल्याला अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचा आहे। आवश्यकता असल्यास यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि एकदम स्मूथ असं बारीक वाटून घ्यायचं आहे। हे आपल्याला शिजवण्याची गरज नाही। यामध्ये आपण चवीनुसार सैंधव मीठ घालणार आहोत, म्हणजे उपवासाचं मीठ। हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला याचे पापड बनवायचे आहे। हे आपल्याला शिजवण्याची गरज नाही, आपण असेच याचे पापड बनवून घेणार आहोत। अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं बॅटर घेऊन गोल गोल फिरवत अशा प्रकारे आपल्याला पापड बनवून घ्यायचे आहे। हे पापड बनवण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे। अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व पापड बनवून घ्यायचे आहे। हे पापड आपण अगदी सावलीत देखील बनवून घेऊ शकतो। सुकल्यानंतर आपल्याला हे पापड उन्हामध्ये 2 ते 3 दिवस वाळून घ्यायचे आहे। किंवा तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही थोडे सुकल्यानंतर खिडकीत देखील किंवा गॅलरीत देखील वाळून घेऊ शकता। हे साबुदाण्याचे पापड आपण कोणत्याही उपवासाला खाऊ शकतो आणि खायला देखील खूप चविष्ट लागतात। साबुदाण्याचे पापड आपण वर्षभर देखील साठवून ठेवू शकतो, हे बिलकुल खराब होणार नाहीत। एका साईडने पापड वाळल्यानंतर आपल्याला हे पलटून दुसऱ्या साईडने देखील वाळून घ्यायचे आहे। आपले पापड छान सुकलेले आहेत आणि उन्हात देखील वाळून घेतलेले आहेत। हे पापड कसे झाले आपण तळून बघणार आहोत। तळण्यासाठी तुम्ही तेल वापरू शकता किंवा तेल खात नसेल तर तुपाचा देखील वापर करू शकता। मी इथे शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, यामध्ये आपण पापड तळून बघू। आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे, यामध्ये आपल्याला पापड तळून घ्यायचं आहे। आपला पापड छान डबल असा फुलत आहे। हा पापड खायला खूप छान लागतो, अगदी तोंडात टाकला की विरघळतो। अशा पद्धतीने आपल्याला सर्व पापड तळून घ्यायचे आहे। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।